अहो पप्पा तुम्ही स्विफ्ट घेऊन जावा राव, मला फॉर्च्युनर ठेवा ना. हा ठेवा. बंटी शेट यावेळेस होळीला धिंगाणा करू बरं का. अरे कसला धिंगाणा बाबा, तुमच्या वहिनींनी कुठं जाऊन दिलं तर धिंगाणा करायला नाही. बंटी शेट आमच्या दीदीला नाव नका ठेवू बरं का. एकदम सोन्यासारखी पोरगी दिली आमच्या पप्पांनी तुम्हाला. अरे फक्त पोरगीच दिली, पोरी सोबत डोकं कोण देणार. काय थांबा जरा दीदीला सांगतो. हे गपी मस्करी करतोय राव. बरं ते जाऊ दे, ते होळीसाठी पिण्याची सोय केली का? हा झालं की मस्तपैकी बियर आणि पोरींसाठी वडका शॉट ठेवलाय. अरे मूर्खा, भांगचं बोलतोय मी. अच्छा तेच होय, ते नाही केलं बंटी शेट. अरे मग कधी करणार रे? करतो. आणि ते शेण आणलंय का? काय बंटी शेट आमची दीदी एवढी पंचपक्वान बनवते तरी तुम्हाला शेणच खायचंय का. शेणातून बुडवीला? अरे ते शेण नाही रे बाबा, होळीत टाकायच्या गौरीच्या शेणाबद्दल बोलतोय मी. अच्छा ते आणतो. आणि ते रंग आणले का? ते तुम्हालाच माहिती बंटी शेट, रंग तर तुम्ही उधळता ना प्यासा बार मध्ये. तोंड रंगवी ना आता तुझं. काय म्हणला का. काय नाही दिदीला नको सांगू, फक्त बाकी गरम नाही होतंय राव. अहो बंटी शेट गरम व्हायला तुम्ही काय सॅमसंगचा फोन आहे काय.